हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? मी कोमल तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझे मॉर्निंगचे क्लिनिंग रुटीन आणि ऑर्गनायझिंग. तर आता मी प्रथम इथं केस विंचरून घेणार आहे, जेणेकरून केस विंचरताना जे केसांचे बारीक बारीक तुकडे किंवा केस आपले जमिनीवर पडतात ते आपण जेव्हा झाडू मारतो तेव्हा त्यामध्ये निघून जातील. म्हणजे आपण जेव्हाही स्वयंपाक करताना भाजी निवडतो किंवा अजून काही ॲक्टिव्हिटीज करतो त्यामध्ये आपले छोटे केस जाऊ शकत नाहीत आणि घर स्वच्छ राहते. तर प्रथम मी इथं केस विंचरून घेतलेले आहेत आणि आता मी प्रथम बेड झाडून घेणार आहे. आणि तुम्ही ते बघू शकता की बेडवरती किती सामान अद्विकाने काढून ठेवलेलं आहे. आता मी हे सर्व साईडला काढून बेड स्वच्छ टॉवेलने झाडून घेणार आहे, किंवा तुम्ही काहीही वापरू शकता. मी इथं टॉवेलने सर्व त्यावरती असणारे कचरा झाडून घेत आहे आणि त्यावरती मी एक छोटी गोधडी अंथरून ठेवते. नेहमीच अशी गोधडी अंथरल्याने अद्विका जेव्हा काही बिस्किट खाते किंवा अजून काही खाऊ खाते त्याचे छोटा चुरा असेल किंवा थोडा कचरा असेल तो त्याच्यावर पडला तर तेवढीच गोधडी घेऊन बाहेर नेऊन झाडता येते, म्हणजे बेडही खराब होत नाही. इथे बेडही सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि आता मी इथं टेबल आहे तो साफ करत आहे. तुम्ही ते बघू शकता की मी टेबलचे ड्रॉवर बांधून ठेवलेले आहेत. आपल्या घरात जर लहान मुलं असेल तर ते नेहमीच त्या ड्रॉवरकडे जाते आणि त्याची बोटं त्यामध्ये अडकू शकतात आणि त्याला लागू शकतं. त्यामुळे ही काळजी तुम्हीही नेहमीच घ्या. आणि आता तुम्ही ते बघू शकता की मी इथं टेबल सुक्या कपड्याने पुसून घेत आहे, कारण तिथं इलेक्ट्रिकचा स्पाईक गार्ड आहे आणि तिथे जर मी ओल्या कपड्याने पुसलं तर त्याला शॉक लागू शकतो. म्हणून तुम्ही अशा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील तिथं शक्यतो पाण्याचा कपडा किंवा पाण्याचा हात असं घेऊन जाऊ नका, म्हणजे शॉक लागणार नाही. आणि आता इथं मी पूर्ण टेबल सुक्या कपड्याने पुसून त्याच्यामध्ये जे सामान आहे तेही काढून व्यवस्थित पुसून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की अद्विकाची मस्ती चालूच आहे. आणि आता मी सगळं झाडून मारून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता की अद्विकाला झाडू मारायचा आहे आणि ती मला झाडू मागत आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओच्या खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओज कशा वाटतात. इथे झाडू मारून झालेला आहे आणि आता मी फरशी पुसून घेणार आहे. आणि तुम्ही ते बघू शकता की अद्विका कशी पाठी आपल्या येतच आहे. तिची अशीच दिवसभर मस्ती चालू असते. इथे माझी फरशी पुसून झालेली आहे. आणि सोबत मी अद्विकासोबतही खेळतच आहे. आणि आता इथे बघू शकता की घराच्या बाहेर मी थोडासा झाडू मारून कपडा मारून घेणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा दरवाजा उघडा ठेवतो तेव्हा त्यावरची धूळ असेल ती डायरेक्ट घरात येऊ नये. आणि तुम्ही ते बघू शकता की मी बाहेर गेली आहे आणि अद्विकालाही बाहेर यायचं आहे, त्यामुळे ते किती खटाटोप करते आहे बाहेर येण्यासाठी. इथे मला झाडू मारून झालेला आहे आणि आता मी इथं ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे. इथे माझं सर्व क्लिनिंग झालेलं आहे आणि आता मी तिला थोडा वेळ घेणार आहे. आता थोडा वेळ तिच्यासोबत टाईम स्पेंड केल्यानंतर मी देवपूजाही करून घेतलेली आहे. आणि आता आपलं नेक्स्ट म्हणजे चहा. इथे तुम्ही विचाराल तर अद्विकाचा नाश्ता किंवा एवढा लेट देते का, तर नाही. इथं अद्विकाचा नाश्ता आणि तिचं दूध मी अगोदरच क्लिनिंग करता तिला दिलेलं होतं. आता इथं मी आमच्यासाठी चहा बनवून घेणार आहे.
आता चहा पिऊन झाल्यानंतर मी अद्विकाला आंघोळ घातलेली आहे आणि ते तुम्ही बघू शकता ती आंघोळ करून बाहेर आलेली आहे आणि तिची मस्ती चालू झाली. तिला अजिबात पावडर लावलेली किंवा आपण काजळ लावतो ते लावलेलं तिला अजिबात आवडत नाही. त्यामुळे तिला असंच खेळवत पावडर आणि काजळ लावावं लागतं. आणि इथे आता अद्विका खेळत आहे तोपर्यंत मी कपडे धुवून घेणार आहे. आणि आजकाल खूप पाऊस पडत असल्यामुळे कपडे सुकत नाहीत, तर मी प्रथम इथं कपडे खिडकीमध्ये पाणी नितळण्यासाठी टाकून घेणार आहे. आणि जेव्हा कधी पाणी याचं नितळ म्हणजे संध्याकाळी झोपताना ती कपडे परत आतमध्ये घेऊन फॅन खाली सुकवते. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. थँक्यू.